Cell Academy, Goa's best institute for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12th. State topper for NEET, JEE, BITSAT 2024 are produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12th at our study centers in Margao, Vasco and Purulia. Book your seat today. Limited seats available. इंडिव्हिज्युअल कोण काय बोलतो त्यामध्ये पक्षाची ती भूमिका नसते हे स्पष्ट आहे. आणि युरीने जे काही बोललं असेल तर मला तरी वाटतं की जे बीजेपीला विरोध करणारे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये मतभेद असू नये. त्यांनी बोलायचं तर बीजेपीवर बोलले पाहिजे. आपसामध्ये बोलून शेवटी एक जी आघाडी आपण करतो किंवा एक सर्वांनी एकत्र येऊन बीजेपीला हरवण्याच्या संदर्भामध्ये काही आपण बोलतो त्याला कुठेतरी खीळ बसतं. म्हणून सगळ्यांनी सामंजस्याची भूमिका घेणं गरजेचं असते. ऑपोजिशनमध्ये एका विचाराची जी लोक आहेत त्यांनी तर इंडिव्हिज्युअल कोणाचं एखाद्या असं उदाहरण घेऊन तशा प्रकारचं त्याच्यावर प्रतिक्रिया देणार मला तरी वाटतं की ती संयुक्तिक नाही आहे. या संदर्भामध्ये काय मी युरीशी बोलेल की अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्यातून किंवा इतर कोणीही आमदारांनी किंवा काँग्रेसच्या नेत्यांनी करू नये. पक्षाचे स्टेटमेंट पक्षांच्या स्तरावरच त्या संदर्भात झाली पाहिजे आणि एक दुसऱ्याचा द्वेष निर्माण होईल अशा प्रकारची तर कोणी प्रतिक्रिया तशा प्रकारे स्टेटमेंट करूच नये असं माझं मत. त्या ठिकाणी युरीनं म्हटलं असेल शेवटी शेअर लिडर्स आहे आणि त्यांना मी त्याच्याशी बोलेन किंवा अशा प्रकारे आपल्यामध्ये जे काही अलायन्स पार्टनर त्या ठिकाणी गोवा फॉरवर्ड पार्टी मागच्या वेळेला होती पण त्यांच्या संदर्भात सन्मानाची भाषा असली पाहिजे. अशा प्रकारे कुठे काही कोणाला हर्ट होईल अशा प्रकारचे शब्द वापरू नये. माझं बोलणं झालंय म्हणजे युरीशी मी त्यांना म्हटलं की हे बरोबर नाही आहे. तशा प्रकारची भाषा आपल्या बीजेपीच्या विरोधाचे पक्ष एकत्रपणे यायचे अशी अपेक्षा आपण करतो. त्या संदर्भामध्ये अशा प्रकारचे शब्द आपण काढू नयेत.